कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नाही ग, मला पण नाही माझ्या मावशी. अरे मावशी कागं पडलं राधे. बघा मावशी, आम्ही सर्व पोरी मिळू मग तू इथे बाजरी चालू आहे बघ, तू येतेस ना? आली का आली कानी माझ्या घराधे तुझ्या कानी माझ्या घराधे तुझ्या गपडली आवाजाची धार बिगी बिगी से बिगी बिगी ते राधे तू जरा था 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 काली माझ्या राधे तुझ्या काली माझ्या राधे तुझ्या पडली आवाजाची धार बिगी बिगी ते राधे तू जरा था बिगी बिगी ते राधे तू जरा था. हात मारली बघा मावशी, आम्ही सर्व पोरी मिळू मग तू इथे बाजरी चालू आहे बघ, तू येतेस ना? अगं बाजरी जायचं खरं, नेसलं काय नेसलं काय सांगितलं पाहिजे बघ. ते मावशी सांगितलं पाहिजे ना, हो तर नाहीतर आपल्या मालाची विक्री कशी काय होणार? बघा एक तर आणि हे बघ का तू, मग चला तर बाजूला. चला चला भराग जाऊ तुरेचा बाजारी चला चला भराग जाऊ तुरेचा बाजारी हिरवे मोरे काजल गाले गाले जाया गाले चला पोरीनो जाऊ बाजारी नळवणी गागरी चला चला माझ्या भराग जाऊ तुरेचा बाजारी चला चला माझ्या भराग जाऊ तुरेचा बाजारी